नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वी विषय इंग्रजी. आज आपण पहिली कविता वॉक अ लिटिल स्लोअर ही बघणार आहोत. प्रथम बघूया फर्स्ट स्टांजा. वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी सेड अ लिटिल चाइल्ड सो स्मॉल. आय एम फॉलोविंग इन युअर फुटस्टेप्स अँड आय डोंट वॉन्ट टू फॉल. मुलगा आपल्या वडिलांना हळू चालण्याविषयी सांगतो, कारण मुलाला त्याच्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून चालायचं आहे आणि त्यामुळे मुलाला त्याच्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून चालत असताना त्याला पडायचं नाही. त्याच्या वडिलांचा त्याला आदर्श घ्यायचा आहे. म्हणून तो मुलगा आपल्या वडिलांना सांगतो की मला तुमच्या पाठीमागून यायचं आहे, त्यासाठी तुम्ही हळू चाला. द लिटिल चाइल्ड रिक्वेस्ट इट्स फादर to walk a little slower because child wants to understand its father's footstep, actions, life, all these things he want to understand. He want to his father's life understand, and so he is saying here, please daddy, little walk a little slower. Now we are going to learn the second stanza. आपण दुसरा स्टांजा ह्या ठिकाणी बघूया. प्रथम त्याचं रीडिंग करूया. समटाइम्स युअर स्टेप्स आर व्हेरी फास्ट, समटाइम्स दे आर हार्ड टू सी, सो वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी फॉर यू आर लीडिंग मी. या ठिकाणी मुलगा आपल्या वडिलांना सांगतो की तुमची जी चालण्याची गती आहे ती कधी कधी माझ्या लक्षात येत नाही, कारण वडील हे मुलापेक्षा अतिशय मोठे, मुलगा अतिशय लहान आहे आणि त्यामुळे तो मुलगा वडिलांना सांगतो की तुम्ही हळू चाला. काही वेळेस तुमची जी गती ती माझ्या लक्षात येत नाही. याचा अर्थ असा की त्या मुलाला आपल्या वडिलांचं जी चालण्याची गती, जीवनाची गती ती समजून घ्यायची आणि ती त्याच्या कधीकधी ती लक्षात येत नाही. आणि म्हणून तो मुलगा आपल्या वडिलांना सांगतो की तुम्ही थोडंसं हळू चाला, कारण तुम्ही मला लीडिंग करत आहात, माझा बोट धरून तुम्ही चालत आहात आणि त्यामुळे मला तुम्ही हळू चालावर असं वाटतं आणि तुमच्या पावलावर पाऊल टाकून मला चालायचं आहे. अँड दॅट्स वाय द चाइल्ड टेल्स हिज फादर, समटाइम्स हिज फादर स्टेप्स आर व्हेरी फास्ट अँड समटाइम्स डिफिकल्ट टू अंडरस्टँड इट्स फादर्स ॲक्शन अँड life, and that's why he is saying here, please daddy walk a little slower. And there is most important thing is that his father leading its child, that's why he want to the child want to walk a little slower its father. This is the second stanza. Now we are going to learn the third stanza. Now first we are going to read the third stanza. Someday when I am all grown up, you are what I want to be, then I will have a little child who will want to follow me. आणि अशा प्रकारे तो मुलगा सांगतो की जेव्हा तो मोठा होईल तेव्हा तो अगदी त्याच्या वडिलांसारखा बनेल आणि जेव्हा त्याला मूल होईल, म्हणजे त्याच्यासारखंच एक दुसरं लहान मुलगा असेल, ते आपल्या वडिलांप्रमाणे त्याच्या मार्गाने चालण्याचा प्रयत्न करेल. आणि म्हणून त्या मुलाला वाटतं की आपल्या वडिलांचं आदर्श आपण घ्यावा आणि आपल्यासारखाच आपल्या मुलांनी पुढे जाऊन आदर्श घ्यावा. म्हणून द लिटिल चाइल्ड थिंक्स दॅट व्हेन इट इज ग्रोन अप इट वॉन्ट टू बिकम ॲज हिज फादर. ही वॉन्ट टू बिकम ॲज हिज फादर. And when the little child have a little child, and that child also follow its father. That's why he is telling his father, daddy please walk a little slower. He is requesting his father because he want to become as his father. Now we are going to learn the fourth stanza. First we are going to read the fourth stanza. And I would want to lead just right and know that I was true, so walk a little slower daddy, for I must
फॉलो यू. आणि त्या मुलाला वाटतं की आपल्या भविष्यातला आदर्श मुलगा घडावा, अशा प्रकारे आपल्या वडिलांनी चालावं, आपल्या वडिलांनी आपल्याला घडवावं आणि आपल्या वडिलांचं मार्गदर्शन आपल्याला असावं की जेणेकरून भविष्यातील मुलं त्यांच्याप्रमाणे घडतील. आणि म्हणून तो मुलगा आपल्या वडिलांना सांगतोय की वॉक अ लिटिल स्लोअर डॅडी. मुलाला असं वाटतं की जो भविष्यातला मुलगा असेल तो सत्य मार्गाने चालणारा असेल, आपलं जीवन सत्याने जगणारा असेल, कारण त्याने त्याच्या वडिलांचा आदर्श पाहिलेला असेल. म्हणून द चाइल्ड फादर ॲड दॅट इट वॉन्ट्स टू लीड इट्स फ्युचर चाइल्ड जस्ट ॲज द वे इट्स फादर लीड इट नाव. In this way, this is the small poem we studied here, Walk a Little Slower Daddy. आणि अशा प्रकारे ही कविता विद्यार्थी मित्रांनो आपण ह्या ठिकाणी समजून घेतलेली आहे. आणि आपण यापुढेही दुसरा जो अभ्यासक्रम आहे किंवा या कवितेवरील पुढच्या जे प्रश्न उत्तर आहेत ते आपण समजून घेणार आहोत.